हाय फ्रेंड्स, मी आपले स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे क्लिकविला। या चॅनलवरती आपण बघणार आहात फोटो एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, त्यासाठी कोणती सॉफ्टवेअर लागणार आहेत व ते कसे यूज करायचे हे शिकवणार आहोत। सो वेळ न घालवता मी काहीतरी घेऊन येत आहे, तेही पहिल्यांदाच मी चॅनलवरती व्हिडिओ करत आहे, त्यामुळे काही चुका झाल्या असतील तर माफ करावे। या चॅनलवरती जे काही घेऊन येणार आहे ते सर्व मराठीतून असणार आहे व जे काही वापरणार आहे, उदाहरणार्थ डाटा, बॅकग्राऊंड असो, ग्राफिक्स असो, हे सर्व काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमधून मिळेल। चला तर मग सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या बाजूला असलेल्या घंटेच्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वप्रथम मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन आपणास मिळेल। हा जर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका, तसेच शेअर करा। सर्वप्रथम फोटोशॉप ओपन करून एक नवीन मोकळी फाईल तयार करून घेतली। त्या फाईलची साईज 15 इंच बाय 18 इंच ठेवली। ही फाईल डेस्कटॉपवरील फोल्डरमध्ये djkiran या नावाने सेव्ह करून घेतली। सर्वप्रथम जो डिझाईनसाठी लागणारा डाटा हा डेस्कटॉपमधील फोल्डरमधून यामध्ये फोटो घेऊन हा सेंटरला सेट केला। बॅकग्राऊंड कॉपी करून बॅकग्राऊंड लेअरच्या वरती पेस्ट केला। त्यानंतर पार्टिकल्स घेऊन पार्टिकलसुद्धा आपण पेस्ट केली। त्यानंतर बॅकग्राऊंड लेअर सिलेक्ट करून ब्लॅक कलर घेतला व बॅकग्राऊंड घेतलेली त्याची ओपॅसिटी आपण कमी केली। त्यानंतर पार्टिकल सेट सिलेक्ट करून स्क्रीन केले। तसेच बॅकग्राऊंड लेअरला सुद्धा आपण ब्लेंडिंग मोड चेंज केला आहे। त्यानंतर बॅकग्राऊंड लेअरच्या वरती एक एम्प्टी लेअर घेऊन फोटोमधील डार्क कलर सिलेक्ट करून एम्प्टी लेअरवर फिल केले व त्यानंतर मास्क टाकून जेवढा आपल्याला नको असलेला भाग हा ब्रश टूलच्या साहाय्याने आपण काढून टाकला। जो हवा आहे तो कलर त्यामध्ये तसाच ठेवला आहे। त्यानंतर आपण क्रेडिट घेतले व ते सगळ्या टॉप लेअरला घेतले। त्यानंतर कंट्रोल एल दाबून आपण कलर सेट केला त्याचा व्हाईटमध्ये। व त्याचे ब्लेंडिंग मोड चेंज करून स्क्रीन किंवा लाईटन आपण वापरू शकतो। व आपण स्मार्ट ऑब्जेक्टमध्ये कन्वर्ट केली फाईल, त्यामुळे आपल्याला फाईलची ताकदही चांगली राहते। त्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन ग्लोशन ब्लर केले व रेडियस जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा आपण ब्लर करून घेऊ। त्यानंतर पार्टिकल्सला सुद्धा आपण मास्क टाकला आहे। मास्कसाठी आपल्याला शॉर्टकट आहे Alt L M R। त्यानंतर आपण फोटोची डुप्लिकेट करून लेअर 1 सिलेक्ट करून आपण तो फोटो मोठा करून बॅकग्राऊंडला घेतला आहे। त्यानंतर ॲडजस्टमेंट लेअर घेऊन ब्लॅक अँड व्हाईट सिलेक्ट केले आहे। कंट्रोल Alt G केले असता एकच फोटो सिलेक्ट होतो, तो फक्त आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट दिसेल। मास्क लेअर घेतली आहे। मास्क लेअर ही आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी मोठी करून घेऊ। त्यानंतर आपण फोटो सिलेक्ट करून मास्कला सुद्धा आपण कंट्रोल Alt G करू। त्यानंतर आपण टेक्स्ट लेअर घेतली, त्यामध्ये मराठी सिलेक्ट होतं, पण डॉक्टर ग्लिच हा फॉन्ट निवडतो।
हा फॉन्ट आपल्याला हवा त्या पद्धतीने सेट करून घ्या. आपल्याला बॅकग्राऊंडमधूनच आपण डार्क कलर एक सिलेक्ट करत आहे. लाईट कलरमध्ये येलो कलर आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याला ड्रॉप शॅडो करू. ड्रॉप शॅडो आपण सेट करून घेऊ. शेडमधील आपण डार्क कलर सेट केला त्याला सुद्धा. त्यानंतर टेक्स्ट शॅडो आहे ती आपण टेक्स्टच्या बॅक साईडला घेतली. ते सेट करून घेतली. त्यानंतर आपण टेक्स्चर बॅकग्राऊंड घेऊ. ते आपण टॉपमध्ये टाकले. टेक्स्ट खाली आहे ती टाकताना सुद्धा आपण फोटोवरती न टाकता बॅकग्राऊंडमध्ये आपण काम करायचं आहे. आपल्याला ओरिजिनल फोटो आहे तो वरतीच ठेवायचा आहे. घेतलेल्या लेअरला मास्क करून आपल्याला ब्रश टूलच्या साहाय्याने आपण तो कमी करू. ऑपेसिटी आणि फ्लोचा वापर करून आपण ते सेट करू शकतो. त्यानंतर आपण क्लाउडचे एक PNG आहे ते आपण पेस्ट करून घेऊन खालील बाजूस लावणार आहे, जेणेकरून आपल्याला स्मोकचा इफेक्ट मिळेल. त्याची सुद्धा आपण ओपॅसिटी वगैरे कमी करायची आहे. अशा पद्धतीने सेट केलेले आहे. थोडेफार आपण ॲडजस्ट करत आहे. बॅकग्राऊंड लेअर सुद्धा आपण ॲडजस्ट केली कारण की आपल्याला लाईन दिसत होती. जराशी आपण वरती घेतली ते पण आपण खाली घ्यायचं आहे. क्रेडिट लेअरची जराशी दिसत नाही त्यामुळे आपण ब्लेंडिंग मोड चेंज करून बघतो आहे. स्क्रीनच आपण ठेवू. आपण टेक्स्ट घेतलेला आहे बर्थडे PNG आहे ती सुद्धा आपण तुम्हाला मिळणार आहे डिस्क्रिप्शन मधून. सगळ्या फोटोला क्लिपिंग मास्क केलेला आहे जेणेकरून आपण त्यामध्ये दुसरा फोटो ॲड करू शकता. त्यानंतर मी आपलं लोगो सेट करत आहे. तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे लोगो असेल तर लोगो सेट करू शकता. लोगोला मी क्लिपिंग मास्क करून घेणार आणि त्यामुळे माझी पिक्सेल चांगली राहील. त्यामध्ये तुम्ही लोगो सुद्धा आपला चेंज करू शकता. त्यामध्येच कलर डॉट सिलेक्ट केलेला आहे मी. मस्त वाटत आहे. त्यानंतर एक एम्प्टी लेअर घेऊन त्यामध्ये मी कलर चेंज करत आहे थोडेफार. त्यानंतर एक एम्प्टी लेअर घेऊन त्यामध्ये डार्क कलर यूज करत आहे व ब्लेंडिंग मोडच्या साहाय्याने आपल्याला जसा कलर टोन हवा आहे त्या पद्धतीने आपण सेट करू व ओपॅसिटीवर कंट्रोल करू. ओपॅसिटी कंट्रोल करण्यासाठी कीबोर्डवरील पट्टीमध्ये जे अंक आहेत आपले नंबरिकल कीज त्याचा वापर करून आपण ओपॅसिटी कमी जास्त करू शकतो. त्यानंतर ॲडजस्टमेंट लेअरमधून आपण कलर लुक्स घेत आहे. प्रॉपर्टीजमधून 3D लुक्स आहेत. यातून आपल्याला हवा त्या पद्धतीने आपण मॉडिफाय करून फेसबुक
त्यासाठी वापरण्यात येणारे लूप्स आहेत ते आपण वापरू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, शेअर करा